जिजाऊंच्या नावाने संस्था सुरू केल्याने नक्कीच त्याच्यातून चांगलं आदर्श शिवबांसारखे तरुण घडण्याचा प्रयत्न करेल, तरुणी घडतील. कोकणच्या प्रत्येक तालुक्यामध्ये एक CBSE शाळा सुरू करायची की जेणेकरून गरिबांच्या मुलांनाही चांगलं गुणवत्तेचं शिक्षण मिळालं पाहिजे. त्यांनीही स्वप्न पाहिली पाहिजे आणि त्या स्वप्नपूर्ततेसाठी प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याची जबाबदारी तुमची, आमची, सगळ्यांची. गावागावातनं विद्यार्थी आपले डॉक्टर झाले पाहिजेत, विद्यार्थी डॉक्टर झाले. जेव्हा ते MD होतील, MS होतील त्यावेळेस आपल्या माणसाला उपचारासाठी बिंदास राहता येतात. 3 टाईमच जेवायला लागतं ना. त्या पलीकडे जे आलेलं धन आहे ते चांगल्या कामासाठी लागलं तर त्यांच्या चेहऱ्यावरती आनंद आपल्याला दिसला पाहिजे. तालुक्याला आपण उद्योजक घडला पाहिजे, यासाठी आपण चांगले कॅम्प घेऊ, चांगले ट्रेनिंग सेंटर घेऊ की ज्यातनं उद्योजक हा आपला झाला पाहिजे. एकटा एक उद्योजक 100 उद्योग करू शकतो. आणि आपल्याला वाटतं ना, आपल्या भागात आपण ज्या तालुक्यात जन्म घेतलाय, ज्या जिल्ह्यात जन्म घेतलाय, ते आदिवासी बांधव हे देवाप्रमाणे असतात आणि त्यांना जर योग्य दिशा दिली, व्यवस्थित प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला तर आता डगला नावाचा एक मुलगा आमच्या जव्हारचा UPSC झाला. त्या चांगल्या माणसांची निर्मिती होणे गरजेचं आहे. चांगली माणसं उद्योगधंद्यात आली पाहिजेत, नोकरीत गेली पाहिजे, राजकारणातही चांगली माणसं गेली पाहिजे. ती चांगल्या विचाराने जातील त्यावेळेसच आपल्या देशामध्ये राज्यघटना लागू झाली असं मी तरी स्वतःला म्हणेन. नमस्कार. कुठलंही चांगलं काम करताना सुरुवात आपल्यापासून करावी असं म्हणतात आणि हे ज्यांनी आपल्या जीवनामध्ये सांभाळलं आहे ते व्यक्तिमत्व आज आपल्या समवेत आहेत. निलेश सांबारे सर आहेत. त्यांनी सामाजिक कार्यामध्ये इतक्या चांगल्या प्रमाणात काम केलेलं आहे की महिला शिक्षण असेल किंवा एकूण महिलांची सक्षमीकरण असेल किंवा इतर सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे, चांगल्या पद्धतीने वाटचाल केलेली आहे आणि हे सगळं ते स्वतःच्या बळावर करतायत. आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत की कशा पद्धतीनं त्यांनी हे सगळं काम उभा केलं. सर, तुमचं खूप खूप स्वागत. आणि आज एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्यासोबत कोकण 7चे जे मुख्य संपादक आहेत, ज्यांना पुन्हा इथं नियुक्त केलेलं आहे, ते आपल्यासोबत आहेत, सागर चव्हाण सर, आणि तेही आपल्याशी बातचीत करणार आहेत. एक चांगला योग जुळून आलेला आहे. तर आपण चर्चेला सुरुवात करूया. साधारणपणे जिजाऊंच्या नावाने तुम्ही जी स्थापन केलेली आहे संघटना किंवा संस्था, तर त्याचं एकूण या जिजाऊंचा जे कार्याचा किंवा विचारांचा जो प्रभाव आहे तो कधीपासून आपल्या समोर झालेला आहे? अगदीच आपण महाराष्ट्रातील प्रत्येक माणसाला अभिमान वाटावा असं मासाहेब जिजाऊंचं कार्य आहे. मासाहेब जिजाऊने 2 छत्रपती आपल्याला दिले, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजे. त्यामुळे आणि त्यावेळेस त्या काळामध्ये 450 वर्षापूर्वी सर्व समाजाला, गोरगरिबाला सोबत घेऊन अन्यायाविरुद्ध लढलं पाहिजे आणि सर्व समाज म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे की शेतकऱ्याच्या देठालाही हात लागता कामा नये, हे विचार त्या काळामध्ये मासाहेब जिजाऊने छत्रपतींच्या अंगी रचले. आणि मासाहेब जिजाऊ या आपल्या स्वतः म्हणजे महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या राष्ट्रमाता आहेत आणि त्या राष्ट्रमातेच्या नावाने जिजाऊंच्या नावाने संस्था सुरू केल्याने नक्कीच त्याच्यातून चांगलं आदर्श शिवबांसारखे तरुण घडण्याचा प्रयत्न करेल, तरुणी घडतील अशा प्रकारचा विश्वास आहे. आणि मासाहेब जिजाऊंबद्दल नेहमीच आदर आहे की त्यांच्या विचारानेच आम्ही जगतोय, आपणही जगताय. छत्रपती शिवाजी महाराज मासाहेब जिजाऊंचे, त्यामुळे जिजाऊंचं नाव ठेवण्यात आलं. एकीकडे अशी परिस्थिती असते की आज नात्यांमधला संबंध एकदम असा दुरावत चाललेला आहे आणि त्याच वेळी आपण सामाजिक कार्यात पुन्हा एकदा इंटरेस्ट घेतलेला आहे. कशा पद्धतीने इतरांची मदत करता येईल, महिला असतील, युवक असतील, या सगळ्या गोष्टींमध्ये आपण काम करताय. ही प्रेरणा आपल्याला कशी मिळाली? आपण प्राणी नाही आहोत, आपण माणसं आहोत. माणूस असल्याने आता जी ट्रेंड चालू आहे की मीच माझंच कुटुंब, त्याला कुठेतरी छेद दिला पाहिजे. जसे आपले आजोबा पंजोबा होते तर ते सर्वांचा विचार करायचे, ज्याप्रमाणे आपले पूर्वज होते त्याप्रमाणे सर्वांचा विचार करायचे, सर्व जाती धर्माच्या गावातील लोकांना एकत्र घेऊन काम करायचे. प्रत्येकाच्या दुःखामध्ये आपल्याला आपला माणूस उभा असायचा, अडचणीच्या काळात उभा असायचा. तेच विचार घेऊन जिजाऊ काम करते. मग उद्याला आमचं तर एक साधी ओळ आहे की बाबा कोकणच्या 5 जिल्ह्यामधील एकही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहता कामा नये आणि कुठल्याच माझ्या मायमाऊलीला, आजोबांना, दादाला, ताईला उपचाराशिवाय तिचा मृत्यू पावता कामा नये. आणि या 2 गोष्टीवरती जिजाऊ काम करते. हे काम करत असताना नुसतं बोलून नाही तर प्रत्यक्षात त्या गोष्टी केल्या पाहिजेत. व्यवसायातून आलेला पैसा हा काय निव्वळ आपल्या आणि आपल्या कुटुंबियाच्या मालकीचा नसतो, तर त्याच्यावर समाजाचा अधिकार आहे आणि त्या समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी त्याचा वापर केला जातो. साहेब, खरं तर आज तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात आहेत
अनेक विषयावर आपण तुमच्याशी चर्चा करणारच आहोत. एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न मला जो माझ्या डोक्यामध्ये आहे की पालघर ते सिंधुदुर्ग असा तुमचा हा समाजसेवेचा व्रत गेली अखंडितपणे सुरू आहे. खरं तर अनेक क्षेत्र असतात, त्यामध्ये आपण काम करत असतो, पण तुम्ही जे अखंडितपणे हे जे काय व्रत चालवले आहेत त्यामध्ये जे सामाजिक सेवेचे हे व्रत तुम्ही जे घेतलेले आहेत, खरं तर हे करत असताना अनेक अडचणी पण येत असतात आपल्याला काय, तर या सगळ्यावर कशी मात करून तुम्ही हे अखंडितपणे ही तुमचं कार्य चालू? अगदी लहानपणापासून म्हणजे जेव्हा जिजाऊची संस्थेची निर्मिती केली 2008ला तेव्हापासूनच संकल्प केला का अगदी गुजरातच्या बॉर्डरपासून गोव्याच्या बॉर्डरपर्यंत विद्यार्थ्यांचा शैक्षणिक विकास झाला पाहिजे, गोरगरिबांची मुलं चांगली शिकली पाहिजेत, चांगली स्वप्न दाखवून त्यांच्या स्वप्न पूर्ततेसाठी आपण प्लॅटफॉर्म निर्माण केला पाहिजे. त्याचबरोबर आरोग्याचं आपण बघतोय, तुम्ही लोक न्यूज चॅनलला दाखवता इथे ताई डिलिव्हरीच्या काळात उपचार न मिळाल्याने मृत्युमुखी पावले, इथे आजोबा हे झाले. तर अशा वेळेस आपली स्वतःची चांगली रुग्णालय उभी केली पाहिजेत की ज्या रुग्णालयामध्ये गरीबातल्या गरीब माणसाला मोफत इलाज घेता आला पाहिजे, त्याला वाटलं पाहिजे माझं हक्काचं रुग्णालय आहे. त्या दृष्टीने काम करतोय. आता तलासरीपासून सावंतवाडीपर्यंत आपले जवळजवळ 53 स्पर्धा परीक्षा अभ्यासिका आहेत. ठाणे, रत्नागिरी आणि विक्रमगड या 3 ठिकाणी स्पर्धा परीक्षेचे MPSC UPSCचे क्लासेस चालतात रेग्युलर, ज्याच्यातून विद्यार्थी घडले पाहिजेत. आणि महाराष्ट्रातीलच नव्हे तर बाकीच्या राज्याचे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेसाठी आपल्याकडे शिक्षण घेत आहेत. आणि याच्यातून अनेक अधिकारी, हजारोच्या संख्येने अधिकारी घडलेले आहेत. आपल्या बाजूच्या कोल्हापूर असलेल्या कोल्हापूरचे स्वप्नील माने नावाचे तरुण आपल्याकडे येऊन UPSC येऊन आज IPS ऑफिसर झाले. मग अशी बोलता बोलता साहेबांना सांगितलं मी का उद्या ठाण्यासारख्या शहरात 19 वर्षाची मोहिनी भारमलसारखी तरुणी का तिच्या पोटामध्ये 2.5 महिन्याचं बाळ असताना पती जातात, ती आपल्या ठाण्याच्या पोलीस भरती केंद्रात आली. तिला मुंबई अग्निशमन दलामध्ये महानगरपालिकेमध्ये 800 विद्यार्थ्यांची भरती होती, त्यामध्ये 109 विद्यार्थी आपले लागले, त्यामध्ये ती मोहिनी भारमली लागली. तिला अभ्यास करण्याचे आपण पैसे दिले. आपण ठाण्यावरून मुंबईला जात असताना मुलुंड चेक नाक्यावर कचऱ्याचे डोंगर दिसतात, त्या कचऱ्याच्या डोंगरावरती गेल्या 10 वर्षापासून आपण शाळा सुरू केलेली आहे. तिथे दीपाली नावाची तरुणी का जी तरुणीचे वडील जेलला, आई मृत्युमुखी पावलेले, त्या तरुणीला अभ्यास करून शिक्षण देऊन हॉटेल मॅनेजमेंट करून आज 5 स्टार हॉटेलमध्ये नोकरी करते. असे हजारोच्या संख्येने विद्यार्थी प्रशासनामध्ये नोकरीला गेलेत. काल आणि आज तारीख आहे 3 तारीख आणि 2 आणि 3 तारखेमध्ये जवळजवळ 20हून जास्त पोलीस अधिकारी नोकरीला लागले. का आपला जिथे माणूस आणि त्याला मोफत व्यवस्था केलेली, पैसेवाले तर यांची मुलं तर शिकतातच, परंतु गोरगरिबाचा मुलगा, गोरगरिबाची मुलगी शिकली पाहिजेत. अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील. काही वडील लग्न करतात म्हणून जव्हारची मुलगी पळून येते आपल्याकडे आणि खाकी वर्दी घेऊन निघून जाते. आई वडील दवाखान्यात येतात आणि बघतात इथे पोलीस भरती केंद्र, मुलगी पाठवतात, मुलगी पोलीस होते, तिची मावस बहीण येते ती पोलीस होते, भाऊ येतो तो पोलीस होतो. अशा हजारोच्या संख्येने उदाहरणं आहेत. शिर्डीवरून आलेला मुलगा BDO होऊन जातो, बीडवरून आलेला मुलगा DYSP होऊन जातो, सांगलीहून आलेला नूतन पाटील नावाची तरुणी डेप्युटी कलेक्टर होते. अशा हजारोच्या संख्येने उदाहरणं आहेत. आता कोकण कमी होतं तर परवाच्या कालच आम्ही विद्यार्थ्यांचा सत्कार केला रत्नागिरीला. 25 विद्यार्थी प्रशासनामध्ये नोकरीला लागले, सरकारी नोकरीला. रायगडमध्येही बऱ्यापैकी पूर्व नोकरीला लागलेत. आपल्याला मी एकटा आणि माझं कुटुंब पलीकडं, कोकण हे आपलं कुटुंब आहे आणि कोकणच्या कुटुंबातील येणाऱ्या प्रत्येक जे आडला नडला त्याला उद्या शैक्षणिक मदत असेल, आरोग्याची मदत असेल, रोजगाराची असेल, आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं केलं पाहिजे. त्या दृष्टीने काम करत असतो. सुरुवातीला प्रचंड त्रास व्हायचा, कारण आमच्याकडे प्रस्थापित अनेक संघटना, पक्षाचे नेते होते. मग खोट्या पोलीस केस करणे, त्यांना अडकवणे एकच गोष्ट असायची, खोट्या काही बबल्स उठवणे हे चालायचं. अनेक वेळेस आर्थिक अडचणीमुळेही येतात, पण कोण ना कोण कुठून ना कुठनं बँका आहेत, कुठून ना कुठनं व्यवस्था होते, पुढे खेचलं जातं. अडचणी येत असतात, पण तो अडचणीवर चांगल्या कामाला अडचणी येतच असतात. मग त्यावेळेस प्रभू रामाची, श्रीकृष्णांची आठवण करायची की त्यांना जर अडचणी आल्या तिथे देव होते, तर आपल्याला तर अडचणी येणार, त्या अडचणीवर मात करून जाता येतं आणि काम करण्यात खूप मजा वाटते. सामाजिक काम करण्यात. साहेब, अजून एक म्हणजे तुमच्या कामाबाबत जेव्हा आम्ही पत्रकार म्हणून हे सगळं पाहत असतो, तर मुळातच म्हणजे पालघरमधून तुम्ही हे सर्व समाज सेवेचं व्रत सुरू केलात. पालघरमध्ये फार मोठ्या प्रमाणात आदिवासी हा भाग आहे आणि त्या भागामधून तुम्ही हे सगळ्यात महत्त्वाचा यातला महत्त्वाचा मुद्दा तो समोर येतो आहे की ह्या आदिवासी भागामध्ये देखील तुम्ही CBSE बोर्डसारखं उच्च शिक्षण देण्याचं तुम्ही आणि ते पण मोफत करतात. हे कसं काय तुम्हाला शक्य होतं? साहेब, 90-91ला मी जेव्हा 11वीला होतो भिवंडीला BNN कॉलेजला, त्यावेळेस 2 घटना आमच्याकडे झाल्या. एक जव्हारमधला वावरवांगणी बालमृत्यूकांड,
पेपरला बातम्या, त्यावेळेस पेपरच असायचे, पेपरला बातम्या यायच्या किंवा दूरदर्शनला टीव्ही. सुधाकरराव नाईक साहेब मुख्यमंत्री होते, ते तिथे गेले, तिथले 100-125 लहान लहान मुलं झाडाच्या पानासारखे कुपोषणाने मृत्युमुखी पावली होती. आणि त्या 4-6 महिन्यामध्ये मुंबई अहमदाबाद रोडवरती मेंढवण म्हणून गाव आहे डहाणू तालुक्यातलं, पालघर तालुक्यातलं, त्या गावामध्ये टँकर पलटी झाला आणि लोकांनी रॉकेल समजून नेलं आणि ते होतं केमिकल, अनेक लोक भाजून मेले होते. त्यावेळेस लक्षात आलं की या सगळ्याला कारणीभूत आहे शिक्षण. आज कितीही शासनाने म्हटलं, कोणीही म्हटलं तरी शासनाचे भाग आपणही एक आहोत आणि जोपर्यंत आपण आदिवासींना शिक्षण देत नाही तोपर्यंत कुपोषणाचा डाग कधीही जाणार नाही. आणि आपल्याला वाटतं ना, आपल्या भागात आपण ज्या तालुक्यात जन्म घेतलाय, ज्या जिल्ह्यात जन्म घेतलाय, ते आदिवासी बांधव हे देवाप्रमाणे असतात आणि त्यांना जर योग्य दिशा दिली, व्यवस्थित प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला, तर आता डगला नावाचा एक मुलगा आमच्या जव्हारचा UPSC झाला. आपल्या लायब्ररीचा ललित मौले नावाचा तरुण, वडील नव्हते त्याला लायब्ररी म्हणून आपण नियुक्ती केली होती. नगरविकास खात्यामध्ये पहिला आला होता महाराष्ट्रामध्ये. आपल्याच लायब्ररीचा कल्पेश भावर नावाचा एक पोरगा जो RFO म्हणून महाराष्ट्रात दुसरा आला, आता परवा ACF म्हणून पण त्याची नियुक्ती झाली. म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये तेवढे जीन्स आहेत ग्रामीण भागातले, मेहनत करायची तयारी. आणि जेव्हा CBSEचं शिक्षण आपण देतो, आता मोखाड्यामध्ये 3 CBSE शाळा आहेत, आपल्या जव्हारला 2 आहेत. मोखाड्यामध्ये ब्राह्मणपाडा, मोखाडा आणि खोडाला 3 ठिकाणी आहेत. जव्हारमध्ये झाप आणि चालतवड येथे CBSE शाळा आहेत. विक्रमगडला आहे, शहापूरला आहे आणि भिवंडीमध्ये एक. जेणेकरून शहापूरला 2 आहेत. जेणेकरून त्यांना NCERTची बुक मिळाली लहानपणी. 7वी ते 12वीचा जो अभ्यासक्रम असतो तो स्पर्धा परीक्षांसाठी असतो किंवा नीटसाठी उपयोगाने असणारे अभ्यासक्रम असतो. जेव्हा विद्यार्थ्यांना लहानपणापासूनच त्याची तयारी झाली, त्यांना मोठी स्वप्न दाखवली, तर आदिवासी तरुण निघून जातील जिकडे तिकडे, देशातच नव्हे तर जगात निघून जातील उच्च पदावर, असं मला 100% विश्वास आहे. आणि जेव्हा एक तरुण IITला जाईल, 4 पोरं आपली MBBSला गव्हर्नमेंट मेडिकल जातील, त्याच्यातनं 1चे 100 होणार आहेत, 4चे 400 होणार. जेव्हा ते तरुणी शिकतील तेव्हा कुठल्या शासनाच्या स्कीमपेक्षा, गरिबीपेक्षा एक घर श्रीमंत झालं की त्याच्या आजूबाजूचे परिसर ऑटोमॅटिक शिक्षणाकडे महत्त्व समजेल आणि तेही विद्यार्थी अभ्यास करतील. आता शासन करत आहे, आदिवासी विद्यार्थ्यांसाठी त्यांनी CBSE शाळा ठेवल्यात, परंतु प्रत्यक्षात शासनाची योजना खूप चांगली आहे, पण अवलंब करणारे लोक हे त्याच्याकडे मुळाशी जात नाहीत. त्यांच्या आश्रमशाळांच्या लोकांशी साटेलोटे असते. मग तिथेही आदिवासी विद्यार्थ्यांसाठी वेगळा कॅम्पस असतो, टीचर्स वेगळे असतात आणि प्रायव्हेटवाल्यांसाठी वेगळे असतात. म्हणजे उद्या पाचगणीला एखाद्या इन्स्टिट्यूटला आपण भेट दिली तर आपल्याला समजेल. पण ते या सगळ्या वादात जाण्यापेक्षा आपण त्याच आदिवासींना तिथेच CBSEचं शिक्षण दिलं तर ते पुढे निघून जातील, आईवडिलांच्या बरोबर राहतील आणि ते विद्यार्थी मोठी स्वप्न पाहून ते पूर्ततेसाठी त्यांच्या बरोबर आपण राहिलो तर ते 100% पूर्ण करतील. आणि जोपर्यंत माणूस शिकत नाही तोपर्यंत माणूस परिस्थिती बदलणार नाही किंवा समाज बदलणार नाही, याबाबत माझा विश्वास आहे. खरं तर हा अतिशय महत्त्वाचा विषय असताना म्हणजे कालच 12वीचा पण रिझल्ट लागला. खरं तर 10वी म्हणा 12वीच्या निकालामध्ये कोकण हे नेहमीच अव्वल असतं. मात्र जेव्हा स्पर्धा परीक्षांचा विषय येतो तेव्हा मात्र हा टक्का अगदी कोकणचा घसरलेला असतो. मात्र तुम्ही जसं ह्या शिक्षण क्षेत्रामध्ये काम करतायत तसं या देखील क्षेत्रामध्ये तुम्ही काम करतात. अनेक स्पर्धा परीक्षाचे वर्ग हे तुम्ही अगदी ह्या कोकण पट्ट्यामध्ये तुम्ही घेतायत. कशा पद्धतीने हे तुमचं काम चालतं? कारण कुठे ना कुठे तरी ही एक खंत आहे कोकणची, ती दूर व्हायला पाहिजे. तर या दृष्टीने कसं तुमचं काम असतं? साहेब, आपण पहिली गोष्ट एक राहून गेली की CBSE मध्ये आम्ही 9th पासून JEE आणि नीटचे क्लासेस सुरू केलेले आहेत. पूर्ण 5 जिल्ह्यामध्ये आपण परीक्षा घेतो. 8वीच्या विद्यार्थ्यांचे जवळजवळ 20-25 हजार विद्यार्थी परीक्षा देतात. त्यातनं आपण 50 मुली आणि 50 मुलांना म्हणजे 100 विद्यार्थी दरवर्षी सिलेक्ट करतो. कारण 9th पासूनच त्याचं प्रिपरेशन आपण JEEचं, नीटचं, त्याचबरोबर ज्यांना स्पर्धा परीक्षेत जायचं त्याचा स्पर्धा परीक्षेचं, CA आणि न्यायव्यवस्थेचं प्रिपरेशन सुरू करतो. कारण ज्या विद्यार्थ्यांना पुढे जायचं आहे ते आपली गरिबांची पोरं त्यांना आधीपासूनच क्लास दिले पाहिजे. 4-4, 5-5 लाख रुपयाचे क्लासेसची आपली काय शेतकऱ्याची परिस्थिती नसते किंवा सर्वसाधारण माणसाची नसते. त्यामुळे एक समाज मागेच राहून जातो. आणि जेव्हा सरकारी मेडिकल कॉलेजला जेव्हा विद्यार्थ्याचा प्रवेश लागेल तेव्हा तो मोफत डॉक्टर होत असतो किंवा IIT सारख्या इन्स्टिट्यूटमध्ये विद्यार्थी जातील तेव्हा करोडो रुपयाचे पॅकेज घेऊन आपल्या गावाला येतील. त्यावेळेस त्यांना बघून हजारोच्या संख्येने विद्यार्थी प्रेरित होऊ शकतात, अधिकारी होऊ शकतात. वयाच्या 21व्या वर्षी उद्या UPSC पोरं झाली तर पुढचे 39 वर्ष देश सेवेसाठी ते प्रामाणिकतेने काम करू शकतात. आणि हे करत असताना स्पर्धा परीक्षा जर लहानपणापासून डोक्यात घेतलं, आपल्याकडं खूप न्यूनगंड आहे. म्हणजे आता रत्नागिरीचं कालचंच उदाहरण सांगतोय
का 2 विद्यार्थी प्रवेशासाठी पोलीस भरतीसाठी मुंबईला जात होते, त्यांची राहण्याची व्यवस्था संस्थेने केली होती, परंतु गावात जत्रा ते गेले नाही आणि कालच्या रिझल्टमध्ये त्यांचा रिझल्ट आला नाही. म्हणजे एवढे आपल्याकडे अद्यापर्यंत महत्त्व नाही शिक्षणाचं किंवा नोकरीला लागण्याचं. हळूहळू तुम्ही बरोबर राहिले तर आपल्याला महत्त्व येईल आणि त्याच्यातून विद्यार्थी घडले जातील. आज आपलं स्वप्न आहे, कालच्या भाषणात मी सांगितलं का 25 विद्यार्थी रत्नागिरीचे लागलेत, पुढे 25चे 250 आणि 250चे 2,500 होतील. बाजूच्या सांगली कोल्हापूरमध्ये बघा, साताऱ्यात बघा, का घरचा एक विद्यार्थी हा पोलीस किंवा मिलिटरीमध्ये आहे किंवा प्रशासनामध्ये, एक विद्यार्थी शेतकरी म्हणून एक व्यवसाय करतोय आणि एक सामाजिक काम करतोय. तर तशी परिस्थिती आपल्याला कोकणच्या 5 जिल्ह्यामध्ये निर्माण करायची. किती दिवस आपण घरकाम करणारी ताई, माझ्या घरात काम करणारी ताई आपल्या सिंधुदुर्गातली वैभववाडीची जेवण बनवते ती गावडे ताई म्हणून आहेत. आमच्या सिक्युरिटी सोसायटीचा आहे तो ठाणे जिल्ह्यातला शहापूर तालुक्यातला आहे. लिफ्टची ऑफिसची बाई आहे, लिफ्टमन आहे, ते रत्नागिरीतले. हे चित्र बदललं, ड्रायव्हर बघाल तर आपल्यातलं असं, हे चित्र आपण बदललं पाहिजेत ना. मारणारा कोकणी माणूसपेक्षा एकमेकाला वाचवणारा आणि एकमेकाला पुढे घेऊन जाणारा कोकणी माणूस आपल्याला निर्माण करायचा आहे. सर्व काय माझ्याच कुटुंबाला, माझ्याच नातेवाईकांना देण्यापेक्षा समाजात सर्वत्र वाटले तर त्याच्याने चांगलं पीक निर्माण होईल आणि एकमेकाला मदत करत राहिलो तर ती मदत पुढच्या इतिहासामध्ये त्या चांगल्या कामाची नोंद होते. उद्या आपण बघितलं का ज्याने 1-2 लाख कोटीचे मालक असतील परंतु मेल्यानंतर लोक नाही, परंतु त्या सिंधुताईंनी चांगलं काम केलं तर प्रत्येकाच्या मोबाईलच्या डीपीला होत्या सिंधुताई. का चांगलं काम करणारा इतिहास आठवण ठेवत असतो. चांगलं काम करूया, आपल्यासारखे चांगली मंडळी राहिली तर आणखीन चांगलं करता येईल. आरोग्याबाबतही जिजाऊ खूप मोठं काम करते. 5 जिल्ह्यामध्ये 5 रुग्णालय आपल्याला उभी करायची आहेत, त्यातली 3 रुग्णालय झालेले आहेत. का पालघरच्या माझ्या गावच्या झडपोलीसारख्या 200 लोकवस्तीच्या गावामध्ये आज 130 खाटाचं रुग्णालय 2015पासून सुरू आहे. अविरत म्हणजे MD फिजिशियन, पिडियाट्रिक, गायनाईक सर्व डॉक्टरांची व्यवस्था केली, सर्व सर्जन आहेत. का अगदी मुंबईवरून रिटर्न पाठवलेल्या पेशंटची व्यवस्था आपल्याकडे होऊन ऑपरेशन व्यवस्थित सक्सेस झालेली हजारोच्या संख्येने उदाहरणं आहेत. डोळ्याचे ऑपरेशन दररोज कमीत कमी 15 ते 20 होतात. पालघर ठाणे जिल्ह्यामध्ये आपण शहापूर येथे, आसनगाव येथे रुग्णालय चालू केले आणि रत्नागिरी शहरात केले. सर्व रुग्णालय मेडिसिन सहित संपूर्ण मोफत व्यवस्था केलेली आहे. दररोज 5 मेडिकल कॅम्प आपले होतात 5 जिल्ह्यामध्ये, की जेणेकरून कॅम्पमधून निघालेला प्रत्येक रुग्ण हा आपल्या घरातील रुग्ण आहे समजून त्याला 100% बरं करण्याचं काम आपण जिजाऊ मार्फत करतोय. हे काम करत असताना खूप समाधान वाटतं. काल पंढरपूरचे म्हणजे सांगोला तालुक्यातली एक आजी भेटल्या, आपल्या रत्नागिरीच्या हॉस्पिटलमध्ये तिच्या डोळ्याचं ऑपरेशन झालं होतं. 6 महिन्यापूर्वी एका डोळ्याचं झालं होतं, दुसऱ्या डोळ्याचंही झालं. सांगलीच्या एक मावशी भेटल्या, त्यांचं ऑपरेशन आपल्याकडे झालं. एक गोव्याचे काकी भेटल्या, त्यांचंही ऑपरेशन आपल्याकडे झालं. म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये आपल्याकडचा पेशंट म्हणजे उद्या पालघरचा पेशंट सेल्वासा वापीला पाठवायला लागायचा, ठाण्याचा पेशंट ठाण्याच्या सिव्हिलला येईपर्यंत म्हणजे शहापूरचा येईपर्यंत ट्रॅफिकमुळे मृत्युमुखी पावायचा. रत्नागिरीची परिस्थिती अशी होती का कोल्हापूरशिवाय गरिबाला इलाजच नव्हता. मुंबई आणि पुणे परवडणारा नव्हतं, फक्त श्रीमंत माणसं करायची. आणि आपल्या 5 जिल्ह्यात हजारोच्या संख्येने मुलाकडे पैसे नाही म्हणून मायमाऊली अंगावर आजार काढून कॅन्सरने मृत्युमुखी पावलेले आहेत. हजारोच्या संख्येने वडील मृत्युमुखी पावलेत का मुलाकडे पैसे नाही, नोकरी नाही, एवढीच्या पगारात तो कसा करेल. तर हे चित्र आम्हाला बदलायचं आहे आणि ते बदलण्यासाठी नुसतं भाषणाने किंवा इतर गोष्टी नाही चालणार, ते वास्तवमध्ये काम उभं केलेलं आहे. आपण कधीतरी रत्नागिरी हॉस्पिटलला भेट द्या, आपल्याला विनंती करतो. ठाण्यासारख्या शहरात या ठाण्यातलं काम जिजाऊचं बघा, पालघरचं बघून घ्या. का ठाण्याच्याही 21च्या 21 झोपडपट्ट्यामध्ये आपण 1ली ते 12वीपर्यंतचे फ्री कोचिंग क्लासेस सुरू केलेत. का गरिबांच्या मुलांना ज्या श्रीमंतांप्रमाणे ते शिक्षण क्षेत्रात पुढे आल्याशिवाय पुढे जाणार नाही हा विश्वास आहे. आणि स्पर्धा परीक्षासाठी तर महाराष्ट्राच्या सगळ्याच जिल्ह्याचे विद्यार्थी आपल्याकडे आहेत. आता आजच आम्ही रत्नागिरीला एक नवीन सेंटर सुरू करतोय जिथे निवासी मुलांची राहायची व्यवस्था करतो, मुलांची मुलींची. का स्पर्धा परीक्षाबाबत परीक्षा घेऊन करायचे आणि JEE नीट ज्याप्रमाणे झडपोलीला आहे त्याप्रमाणे रत्नागिरी सिंधुदुर्गासाठी रत्नागिरी सुरू करतोय. का त्याच्यातनं मुलं 9वीपासून प्रिपरेशन त्यांनी चालू केलं पाहिजे आणि 12वीला नंतर त्यांनी JEE आणि नीटची जेव्हा एक्झाम देतील, आता प्रत्यक्षात फळं यायला सुरुवात झालेली आहे. का आपल्याकडे एक खाटीक समाजाची मुलगी वडील चिकन तोडतात ती पोरगी IITला गेली, अनेक विद्यार्थी डॉक्टर केला गेलेत, VJDला गेलेत. आत्ताच्याच रिझल्टमध्ये 2 विद्यार्थी आपले JEEला क्वालिफाय झाले, त्यामध्ये 97 जवळजवळ 98% एका विद्यार्थ्याला मिळाले आहेत, दुसऱ्याला पण 90च्या पुढेच आहेत. त्याचबरोबर आपण 10वीचा रिझल्ट लागला आमचा CBSEचा, 6 विद्यार्थी मराठी या विषयामध्ये 100च्या 100 गुण मिळून पास झालेले आहेत. 3 विद्यार्थी IT विषयामध्ये 100% मार्क मिळाले, 100% शाळेचा रिझल्ट लागला. कालचा 10वीचा रिझल्टही 100% आमचा लागला.
100% लागून 95, 98, 97% विद्यार्थी गेलेले आहेत. तर हा रिझल्ट मिळायला लागल्यामुळे आता रत्नागिरीतही मोठ्या प्रमाणात आपण काम करणार आहेत. आपल्याला कोकणच्या प्रत्येक तालुक्यामध्ये एक CBSE शाळा सुरू करायची की जेणेकरून गरिबांच्या मुलांनाही चांगलं गुणवत्तेचं शिक्षण मिळालं पाहिजे. त्यांनीही स्वप्न पाहिली पाहिजे आणि त्या स्वप्नपूर्ततेसाठी प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याची जबाबदारी तुमची आमची सगळ्यांची आहे. ती समजून स्वतःपासून सुरुवात केलेली आहे. आरोग्य व्यवस्थेसंदर्भात तुम्ही खूप चांगलं काम केलेलं आहे आणि या सगळ्या कामाची संपूर्ण कोकण पट्ट्यामध्ये गरज आहे. तुम्ही जेव्हा हे सगळं काम सुरू केलं तेव्हा तुम्हाला एक अभ्यास झाला असेल किंवा तुम्ही डायग्नोसिस केलं असेल की काय नेमकं चुकतंय, कुठे चुकतंय, तुमचे काय मत आहेत? पहिली गोष्ट काय का आपल्याकडे स्वतःचे डॉक्टर्स निर्माण नाहीत 5 जिल्ह्यामध्ये. आत्मीयता कधी असेल जेव्हा आपण इथला माणूस असेल तेव्हा नंतर गावचा ग्रामसेवक गावाकडे काम करायचं असेल. करप्शन करणं कमी करतो. मी जिल्हा परिषदला असताना पालघरला बघितलं का अक्षरशः आपला पगार जिल्ह्याचा घेऊन माणूस राहतो, डॉक्टर राहतो कुठे नाशिकला, डॉक्टर कुठे राहतोय मालेगावला, सेटिंग सिस्टीम असते, पगार डायरेक्ट त्यालाच जातोय. किंवा जे आपले नाही तर त्यांना आत्मीयता नसते कुठलीच गोष्टीची. त्यासाठी आपली माणसं निर्माण होणे गरजेचं. आता आपण नीटसाठी काय प्रिपरेशन करतोय, गावागावातनं विद्यार्थी आपले डॉक्टर झाले पाहिजेत, विद्यार्थी डॉक्टर झाले. जेव्हा ते MD होतील, MS होतील त्यावेळेस आपल्या माणसाला उपचारासाठी बिंदास राहता येतं. आपण बघतोय का वैद्यकीय क्षेत्र हे खूप पवित्र क्षेत्र आहे, परंतु अनेक लोकांनी दुकानं मांडलेत. उद्या 5-5 कोटी रुपये देऊन एखाद्या विद्यार्थ्यांनी MD केली किंवा MS केला तर तो चिरफाडच करायला सुरुवात करतो. तर ते सगळं रोखायचं असेल तर आपल्या गोरगरिबाची मुलं जेव्हा वैद्य डॉक्टर होतील तेव्हा चुकीचा उपचार होणार नाही आणि माफक दरामध्ये म्हणजे ज्याची परिस्थिती त्या दरामध्ये उपचार केला जाईल. आता कालच मला एक फोन आला होता का ठाण्याच्या एका रुग्णालयात शहापूरचा एक पेशंट होता, मृत्यू पावला होता. 3 लाख 3.5 पावणे 4 लाख रुपये बिल झालं होतं. त्यांनी बऱ्यापैकी 3.5 लाखापर्यंत पैसे भरले होते, तरी त्या उरलेल्या 25,000साठी तिथे बॉडी थांबवून ठेवण्यात आली होती. तर ही वेळ कुठल्या आपल्या नागरिकावर यायला नको. त्यासाठी आपले विद्यार्थी जसं आम्ही बोलत असतो का गावच्या ग्रामसेवकापासून तलाड्यापासून तर कलेक्टरपर्यंत CO SP पर्यंत आपल्याला आपले विद्यार्थी घडवायचे आहेत. त्याप्रमाणे वैद्यकीय क्षेत्रातही आपल्याच मुलांचे मुलं मुली पुढे गेले पाहिजेत, ते डॉक्टर्स झाले पाहिजेत. ते डॉक्टर्स होतील तेव्हा लूट होणार नाही आणि आपल्या माणसाला वाचवलं जाईल. मी अभिमानाने सांगतोय ना का आपले लोक गोव्याला जायचे, गोव्याच्या मावशीचं काल आपल्याकडे ऑपरेशन केलं, कालच्या लाईव्हला असेल पण किंवा सांगोला पश्चिम महाराष्ट्र हा इतका सदन असताना तिथले मावशीचं ऑपरेशन आपल्याकडे केलं. हे आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. खरं तर आरोग्य शिक्षण ह्या सगळ्या याच्यामध्ये तुम्ही काम करत असताना महत्त्वाचा विषय येतो की महिला सबलीकरण. तर ह्या विषयामध्ये देखील तुम्ही फार मोठं काम केलेलं आहात आणि ती गरज आहे कोकणची. काय सांगा? एक आवडीचा विषय का आपण सांगा, आपण जन्माला आल्यानंतर आपण बघतो का सगळ्यात लवकर उठणारी आपली आई आणि सगळ्यात लेट झोपणारी आपली आई. तिच्या आईच्या कधी आपण सुखदुःखाकडचा विचार करत असतो का? म्हणजे अगदी आता आपण पारसीकर साहेब आहेत, आपण इकडे महिलांवरती मोठ्या प्रमाणात काम करूया. एक तर गोष्ट तिला कोणाकडे हात पसरायला नाही लागला पाहिजे, त्यासाठी नुसतं शिवण क्लास नाही तर साबण बनवणे, शॅम्पू बनवणे, फिनेल बनवणे, सगळ्याच गोष्टीचं प्रशिक्षण, आपण ज्वेलरी बनवणे. काल मी अनेक भगिनींचा सर्टिफिकेट वाटप केलं की त्यांनी शिवण क्लासमध्ये स्वतःने ड्रेस घातला होता बनवून ना. हा आनंद त्यांना देता आला पाहिजे. त्यांनाही स्वाभिमानाने जगता पाहिजे. 100 रुपये मुलाकडे मागायचं का नाही मागायचे, नवऱ्याकडे मागायचे का नाही मागायचे, ही वेळ आपल्या ताईवर येता कामाने, आईवर येताना कामाने. त्यासाठी त्यांना आपण स्वयंरोजगार म्हणजे ते सांगतील ते ट्रेनिंग देऊन त्यांना स्वतःला व्यावसायिक बनल्या पाहिजेत. त्यासाठी जिजाऊ प्रयत्न करते. अगरबत्तीपासनं प्रत्येक ज्या गोष्टी आपल्याला डेली यूज करायला लागतात त्या सगळ्या गोष्टीचं ट्रेनिंग देऊन अगदी जेवण बनवण्याचंही ठाण्यासारख्या शहरामध्ये आपण ट्रेनिंग देतो. योगा मागतील तिथे योगा क्लासेसची व्यवस्था केलेली आहे. अगदी झोपडपट्टीतल्या म्हणजे ठाण्याच्या मानपाडाजवळ आपल्याला एक महापालिकेने जागा दिलेली आहे. तिथे सकाळी 7 वाजता झोपडपट्टीतल्या ज्या आपल्या कामवाल्या ताई असतात ते योगा करतात आणि त्याच्यात खूप आनंद वाटतो की ती ताईला काम करायला त्यांना म्हणते. जवळजवळ त्या सेंटरला 1500 लाभार्थी रोजचे आहेत. स्पर्धा परीक्षा अभ्यासिका आहेत, कॉम्प्युटर क्लासेस आहेत. आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला आपला माणूस पुढे न्यायचा आहे का निव्वळ आपल्याला लागतात की 3 टाईमच जेवायला लागतं ना. त्या पलीकडे जे आलेलं धन आहे ते चांगल्या कामासाठी लागलं तर त्यांच्या चेहऱ्यावरती आनंद आपल्याला दिसला पाहिजे. महिला सक्षमीकरणाबाबत तर काम इतकं मोठं आहे आपलं का ज्याप्रमाणे परप्रांतीय बांधव हातगाड्या लावतात तशा आपण हातगाड्या हजारोच्या संख्येने दिल्यात, पिठाच्या चक्क्या दिल्यात, शिलाईच्या मशीन पण 40-50 हजार दिले असतील. का आपली ताई उभी झाली पाहिजे का कुठल्या पण हालतमध्ये. आपण भिवंडीसारख्या तालुक्यामध्ये बघाल तरी सुद्धा हातगाडीवर सगळं विकणारी ताई दिसेल तुम्हाला, बटाटवडे बनवणारी ताई दिसेल,
सुकी मच्छी विकणारे ताई दिसेल, जेणेकरून पुरुषाप्रमाणे ताईंनी TV बघण्यापेक्षा 2 हात बाहेर पडून 2 पैसे कमावले पाहिजेत. आणि अनेक भगिनी खूप चांगल्या प्रकारे व्यवसाय करतात. सुकी मच्छीपासून विविध प्रकारचे व्यवसाय जे आपल्याकडे पिकतं ते विकण्याचं काम केलं जातं आणि आनंद वाटतो. म्हणजे जव्हारमध्ये गेलं तरी अनेक भगिनींना आपण स्वयंरोजगार केंद्र उभी करून दिलेली, जे दैनंदिन एखादा पाडा असला तरी पिठाचं चक्की त्याला पीठ तर लागतंच, पिठाची चक्की तिला दिलेली, शिलाई मशीन दिलेले, जेणेकरून स्वयंरोजगार निर्माण झाला पाहिजे. आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो चेहऱ्याचा आनंद आपल्याला जगायला प्रेरणा देतो. उद्योजक घडले पाहिजे ही आज कोकणची तीच एक दुसरी गरज आहे आणि त्या दृष्टीने देखील तुम्ही अनेक रोजगाराच्या संदर्भात उपक्रम राबवत आहेत. तर ही एकूणच संकल्पना तुम्ही कशी राबवतात, कशा पद्धतीने त्याला प्रतिसाद मिळत असतो? जेव्हा करिअर गायडन्सचे कार्यक्रम असतात तेव्हा विद्यार्थ्यांना आम्ही ते सांगत असतो की नोकऱ्या तर 14% मिळतील, उरलेल्या 86% लोकांना उद्या शेतीकडेही उद्योजकता म्हणून बघितलं पाहिजे. रिकामा बसून करण्यापेक्षा काही नाही, जो मिळेल तो. म्हणजे आमचे खेडेकर साहेब सांगायचे की नाव्याच्या दुकानापासून चिकनवाल्यापासून तर अगदी टाटा सगळी ट्रक बनवण्यापर्यंत आपण स्वप्न मोठी पाहिली पाहिजेत. काल आम्ही रत्नागिरी फिरत असताना सांगलीहून आलेला एक उद्योजक आम्हाला भेटले. तर ते उद्योजक आले होते तेव्हा सायकलवर फिरत होते, पण त्यांनी स्वतःचे आज कन्स्ट्रक्शनचा बिझनेस इतका चांगला केला. त्यांनी इकडे समुद्रकिनारी जागा घेतात आणि सांगलीचे ग्राहक घेऊन ते फ्लॅट घेतले जातात. आज स्वतः एकदम स्टेबल सेटल झाले आणि व्यवस्थित मेहनत केली, ज्याप्रमाणे परप्रांतीय करतात. आज तुम्ही सावंतवाडीला बघायला जाल तरी अमूलचं दूध भेटेल. आपलं कोकणचं दूध झालं पाहिजे ना. बाजूला मुंबई मार्केट आहे, गोवा मार्केट आहे. भाजीपाला आजही आपल्याला कोल्हापूरहून येतो का, आपण का पिकू शकत नाही? आपण पिकवला आणि आपलाच भाजीपाला जर उद्याला आता ट्रान्सपोर्टची व्यवस्था झालेली, बऱ्यापैकी रस्ता झाला, मुंबईला गेला, बाजूला गोव्याला गेला, तर 2 पैसे चांगले पद्धतीने उद्योजकतेने आपण विचार केला पाहिजे. निव्वळ गरजेपुरते बनवून नाही चालणार. आणि आपण तर मी सांगतोय, ढवळीकर साहेब भेटल्यानंतर आपण सांगतोय की तालुक्याला आपण उद्योजक घडला पाहिजे. यासाठी आपण चांगले कॅम्प घेऊ, चांगले ट्रेनिंग सेंटर घेऊ की ज्यातनं उद्योजक हा आपला झाला पाहिजे. एकटा एक उद्योजक 100 उद्योग करू शकतो. आपल्याला त्या कोकणाला मोठं उदाहरण आहे ज्वलंत का उद्या धीरूभाई अंबानी भिवंडीसारख्या शहरामध्ये राहूनच उद्योजक झाले ना. सुरुवात त्यांनी तिथून केली ना. तर मग आपल्यात काय कमी? आपल्यात पण अनेक तालुक्यामध्ये गावागावात धीरूभाई अंबानीसारखे प्रगल्भता असलेले किंवा तेवढी बुद्धी असलेले तरुण आहेत. त्यांना आपण पुढे नेण्याचं काम करू, जेणेकरून जगाच्या पाठीवर व्यवसाय करणारा माणूस आपला कोकणी माणूस दिसला पाहिजे. यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करू. आता आपण बघितलं का आंब्यासारखं पिकाला पाऊस पडला किंवा वातावरण खराब झाल्यानंतर किती नुकसान होतं. तर एका पिकावर अवलंबून न राहता अनेक पिकं काढली पाहिजेत, अनेक चांगले उद्योजक केले. नाही तर उद्योजक आपण बघतोय कुठेतरी सोशल मीडियाला येतो की जी जगात कंपनी नाही त्या कंपन्या कोकणात आणून टाकल्या जातात. असं करून नाही चाललं. आता रायगडमध्ये जे सेंटर होतात, अदानीचं होतंय, अंबानीचं होतंय डेटा सेंटर, त्या सेंटरचा आपल्या लोकांना काय अभ्यास नाही का. एक सेंटर आहे त्याला पूर्ण तालुक्याला पाणी लागेल इतकं पाणी लागतं. त्या एसीची इतकी उष्णता राहील का तो तालुका नष्ट होईल. तर असे उद्योजक येऊन नाही चालणार. आपल्याला आपले उद्योजक झाले पाहिजेत का ते इथल्या मातीशी इमान राखून त्यांनी उद्योगधंदा केला पाहिजे. असे उद्योजक निर्मिती होणे गरजेचं आहे. नाहीतर आपल्यावर सगळ्या गोष्टी लादल्या जातात, मग ते इतर राज्यात नाही लादल्या जात, ते आपल्या राज्यावर लादल्या. आणि विशेषतः कोकणमध्ये केले जातात. ते प्रकल्प सांगतात की इतके रोजगार निर्मिती आपल्या लोकांना ते प्रकल्प देतही नाहीत. त्यांच्याकडे बाहेरचे लोक असतात. परंतु बळजबरीने प्रकल्प लाभून नाही चालणार. तर त्यासाठी आपल्याला आपले उद्योजक तयार करून चांगले उद्योगधंदे करणारे, व्यवसाय करणारे लोक आपल्याला निर्माण करावे लागतील. मग उद्या कंपन्या करायच्या झाल्या तरी अनेक कंपन्या बनू शकतात. आज बघतोय आपण बाजूला 2.5 कोटी लोकांची बृहन्मुंबई आहे आजूबाजूला. महाराष्ट्र आपला जवळ 13-14 कोटींचा झाला. तर लागणाऱ्या गोष्टी जे आहेत त्याच्यामध्ये उद्योगधंदा केला पाहिजे. मग अगदी दुधापासून तर मोठे उद्योजक म्हणतात. साहेब, हे मी बघतोय की म्हणजे आम्ही हे पत्रकारांना पाहतोय की तुमची तळमळ, तुमची धडपड कोकणासाठी आणि हे त्यासाठी. पण अनेक जण जेव्हा एखादं समाजसेवेचं व्रत घेतात तेव्हा काहीतरी एक उद्देश ठेवून असतो त्यांचा. काही लोकांना आपलं राजकीय कार्य घडवायचं असतं. असे तुमचा नेमका म्हणजे हे जेव्हा असा प्रश्न एक उपस्थित होतो काय की सांबरे साहेब एवढं हे सगळं समाजसेवाचं व्रत करतायत, हे नेमकं कशासाठी? हे काय तळमळ आहे? आपण आपल्या कुटुंबासाठीच करतो. तर माझं म्हणणं काय का 5 बोट आहेत, हे 5 जिल्हे आहेत आपले. बरोबर. आणि 5 जिल्हे आपलं कुटुंब आहे. याची एकत्रीकरण करण्याची मूठ बांधली पाहिजे. आणि मोठी बोटं सगळी मजबूत झाली पाहिजे. मजबूत कशाने होतील तर शिक्षणाने होतील, आरोग्य व्यवस्था उपलब्ध करून देतील. आणि आपण सुरुवातीलाच आपण प्राणी नाही आहेत. जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना दिली की त्यांना अभिप्रेत असलेलं शिवराज्य, त्याचा कुठेतरी एक भाग
1 लाख पटीतला एक भाग होण्याचा आपण प्रयत्न करू की जेणेकरून स्वतःपुरती जगण्यापेक्षा मी उदाहरणच देत असतो की यशवंतराव चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते, देशाचे उपपंतप्रधान परत गेले होते. त्यांच्या ते रिटायर जेव्हा एक्सपायर झाले तेव्हा त्यांच्या अकाउंटला 3,500 करोड रुपये होते. परंतु आताचा जो चाललेला आहे ट्रेंड तो कुठेतरी रोखायचा असेल तर त्या गंगाजळीत हात करण्यापेक्षा चांगल्या माणसांची निर्मिती होणे गरजेचं आहे. चांगली माणसं उद्योगधंद्यात आली पाहिजेत, नोकरीत गेली पाहिजे, राजकारणात ही चांगली माणसं गेली पाहिजेत, ती चांगल्या विचाराने जातील त्यावेळेसच आपल्या देशामध्ये राज्यघटना लागू झाली असं मी तरी स्वतःला म्हणेल. जेव्हा गोरगरिबांच्या मुलांना श्रीमंतांसारखं चांगलं शिक्षण सरकार उपलब्ध करून देईल, श्रीमंतांच्या आरोग्य व्यवस्थेसारखे आपल्याला गोरगरिबाला आरोग्य व्यवस्था उपलब्ध होईल, त्यावेळेसच आपल्याला सुराज्य छत्रपती शिवाजी महाराजांचं सुराज्य आलं असं तरी मी स्वतः मानेन. तुमचं हे कार्य पाहिलं तर कुठेतरी एक डिसिप्लिन आहे ह्या सगळ्यामध्ये, एक तुमचा रोड मॅप तयार आहे. म्हणजे नेमकं कोकणला काय पाहिजे, कोकणची नेमकी काय गरज आहे हे सगळं याच मातीत जन्म घेतलेला ना, मला इथल्या अडीअडचणी माहिती आहेत ना. तरी तो आता सिंधुदुर्ग आल्यानंतर बरं वाटलं की रस्ता तरी झालेला आहे. म्हणजे रत्नागिरीपर्यंत रस्त्याच्या पण खूप अडचणी. आता तुम्ही सांगा ना, आपला एखादा तरुणी शिकलेली असती, ती उद्या PWDची सचिव असते किंवा एखादा हायकोर्टात आपला जज असता या मातीतला, तर कधीच हा रस्ता झाला असताना. समृद्धी सांगा 2014-15ला चालू केला, 17ला त्याचं लोकार्पण झालं 2-3 वर्षातच. आज त्या समृद्धीला 800 किलोमीटरला जायला 8 तास लागतात, आपल्याला 400 किलोमीटरला यायला 14 तास लागतात, 12-14. त्या माणगावच्या ट्रॅफिकमध्ये 2-2 तासात थांबतो माणूस. हे चित्र बदलण्यासाठी शिक्षणाशिवाय आणि नुसते लोकप्रतिनिधी असून नाही चालणार, तर आपल्याला चांगले अधिकारी घडले पाहिजेत, त्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागेल. हा मी प्रश्न यासाठी विचारला की म्हणजे तुमचा एक रोड मॅप ठरलेला आहे. हा, कोकणच्या माणसावर आनंद, कुठलाच माणूस आपला उपचाराशिवाय दगावतात आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद दिसला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये समाज देतो ना, दुसऱ्या एका हाताने आपण देत असलो 2 हाताने, तर 200 हाताने आपल्याला रिटर्न देत असतो. आपल्याला प्रत्येक तालुक्यामध्ये स्पर्धा परीक्षा अभ्यासिका, CBSE स्कूल, संगणक प्रशिक्षण केंद्र निर्माण करायचे, प्रत्येक तालुक्यात रुग्णवाहिका द्यायच्या आहेत, जेणेकरून आपल्याला हे संख्या वाढत गेली पाहिजे आणि साखळी तयार झाली पाहिजे. आज आपल्या जवळ 35 रुग्णवाहिका आहेत. आणखीन आपल्याला आता सिंधुदुर्गातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये रुग्णवाहिका द्यायचे आहेत. पोलीस भरती केंद्र, सैन्य भरती केंद्र द्यायचं आहे. पश्चिम महाराष्ट्राप्रमाणे किंवा त्यापेक्षा चांगल्या पटीने कोकण आपलं समृद्ध झालं पाहिजे, केरळपेक्षा जास्त समृद्ध झालं पाहिजे असं वाटतं. आपल्या या कामामध्ये कोकणवासियांनी सहभागी व्हावं यासाठी तुम्ही त्यांना काय आवाहन कराल? नक्कीच. माझं तर आमच्या कार्यकर्त्यांना म्हणणं असतं का 8 तास आपण काम करतो आपल्या पोटासाठी किंवा आपल्या कुटुंबासाठी, 2 तास प्रवास असतो, 10 तास झाले. उरलेल्या 14 तासापैकी 6-7 तास आपण झोपतोय, उरलेल्या 7 तासापैकी 2 तास आपण समाजाचं देणं लागतो. त्या दृष्टीने गावातील आपला शेजारी पेशंट असेल, विद्यार्थी शिकणारा असेल, त्याच्यासाठी आपण योगदान केलं पाहिजे. आपण आपली पोरं तर शिकवतोच, परंतु आपल्या एखाद्या नातेवाईकाचा किंवा आपल्या संबंधित कामवाली ताई असेल, तिचाही मुलगा मुलगी शिकली पाहिजे, यासाठी प्रत्येकाने लक्ष दिलं पाहिजे. आणि जसे आपण आपल्या कुटुंबाची आरोग्याची काळजी घेतो तसे आपले नातेवाईक असतील, आपल्या गावातील लोक असतील, त्यांच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. आणि जिथे अडचण येईल तिथे जिजाऊ त्यांच्या बरोबर असेल, हा विश्वास कोकणकरांना मी देतो. सरांनी खूप चांगल्या पद्धतीनं त्यांच्या कार्याबद्दल माहिती दिली आणि या कार्यामध्ये सहभागी होण्यासाठी कोकणवासियांना एक आवाहनही केलं आहे. आपण सगळ्यांनी मिळून या सगळ्या त्यांच्या कार्यामध्ये कशा पद्धतीनं सहभागी व्हायचं हे आपण ठरवायला पाहिजे. काही मानसिकता आपली तयार करायला पाहिजे. त्यांनी आज वेळ दिला आणि इथे सगळी माहिती दिली, त्याबद्दल मी कोकण साथ परिवाराच्या वतीने त्यांचं खूप खूप आभार मानतो. धन्यवाद साहेब. थँक्यू.